नमस्कार। मुंबई या महानगरातील प्रसिद्ध उपनगर म्हणजे चेंबूर। मुंबईचे महापौर स्वर्गीय श्री शरदभाऊ आचार्य यांनी चेंबूरचा विकास करताना चेंबूर सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी अनेक प्रयत्न केले। शैक्षणिक विकासात चेंबूरच्या या मातीत शिक्षणाची मूर्तमेढ रोवली आणि त्यातूनच आचार्य आणि दाकरू मराठे महाविद्यालयाची सुरुवात झाली। त्या काळी रोवलेल्या या बीजाचा आता वटवृक्ष झाला आहे। जवळजवळ 800 विद्यार्थी या महाविद्यालयात विविध कोर्सना प्रवेश घेऊन शिक्षण घेत आहेत। नॅकचे ए नामांकन या महाविद्यालयाला प्राप्त झाले आहे ही अभिमानाची गोष्ट आहे। या शैक्षणिक संकुलात चेंबूरवासीय तसे विद्यार्थ्यांच्या विकासासाठी कलारंग ही सांस्कृतिक सामाजिक स्तरावर काम करणारी संस्था आणि आचार्य 90 FM युअर ओन रेडिओ याची उभारणी श्री सुबोधजी आचार्य आणि शैलेश आचार्य यांनी केली। आचार्य 90 FM हे कम्युनिटी सेंटर रेडिओ स्टेशन आहे आणि आपल्याला हे ॲप डाउनलोड कर पे स्टोरमधनं डाउनलोड पण करून घेता येईल। विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती पण इथे घेतल्या जातात आणि नानाविध कार्यक्रम घेतले जातात। यासाठी माझी श्रोत्यांना विनंती आहे की आचार्य 90 FM हे डाउनलोड करून घ्याच। कलारंग ही संस्था म्हणजे नवोदित कलाकारांना व्यासपीठ मिळवून देते, त्याबरोबर चेंबूरच्या लोकांना आपली कलाही दाखवता येते। त्यामुळे दर महिन्याला विविध रंगी कार्यक्रम वेगवेगळ्या विषयावर सादर केले जातात। सर्वांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही विविध स्पर्धा आयोजित करतो। आमच्या रसिक प्रेक्षकांना विविध रूपाने माहिती मिळावी यासाठी प्रयत्न करतो। अंशुमान विचारे अभिनीत वाकडी तिकडी हे नाटक, खाद्य जत्रा, मंगळागौर इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन केले आणि आम्हाला उदंड प्रतिसाद मिळाला। गणेशोत्सवात अष्टविनायकांची महती सांगणारा कार्यक्रम घेतला, आचार्य 90 FM त्याचे प्रसारणही केले। या आमच्या संकल्पनेचे तोंड भरभरून कौतुक झाले, आम्ही भारावून गेलो, आमचा उत्साह दुणावला। त्यामुळे आम्ही नवरात्रीत देवीचे महात्म्य सांगणारा शक्तिरूपेण नवदुर्गा या कार्यक्रमाचे आयोजन केले। या कार्यक्रमाचे आयोजन करताना आपली पारंपरिकता जपण्यासाठी भोंडला, खिरपत ओळखणं वगैरे हे खेळ खेळलो आणि त्याचबरोबर सर्वांना सहभागी होता येईल असे गरबा नृत्य पण सादर केले। देवीची नवदुर्गा महती सांगण्याचा श्रीमती रंजना आंबेकर, उषा हर्डीकर, मेघा केतकर, विशाखा कुलकर्णी, स्वाती वैद्य, वीणा माळी, उज्ज्वला कुलकर्णी, स्मिता मोडखरकर, अनिता धुळेकर, सोनाली सहस्त्रबुद्धे, श्रीमती विनीता गर्गे आणि शुभांगी ताई जोशी यांचे मनपूर्वक आभार इथे मी व्यक्त करते। चेंबूरकरांनो, आपण सर्वजण चेंबूरचे रहिवासी आहोत, आपली संस्कृती जपणे हे आपण आद्य कर्तव्यच मानतो, नाही का? यासाठी तुम्ही आम्हाला जरूर साथ द्याल अशी आम्हाला आशा आहेच। चला तर मग आपण आपल्या संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करूयात। नमस्कार।